हाय फ्रेंड्स, आज आपण टेस्टी गुलाबजामुन सॉफ्ट मऊ सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते या व्हिडिओत पाहायचं आहे। त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। चला आता आपण रेसिपी पाहूया। त्यासाठी आपण हा खवा घेतलेला आहे आणि विलायची आणि हे जायफळ आहे, 2 विलायच्या घेतलेल्या आहेत। हा गरा आहे, चाळून घ्यायचा आहे, मैदा पण चाळून घ्यायचा आहे आणि हे खाण्याचा सोडा टाकायचा आहे। आता त्याच्यासाठी आपल्याला पाक बनवायचा आहे। पाक आपण जेवढा खवा घेतलेला आहे तेवढेच साखर घ्यायची आहे। आपला खवा जो आहे तो अर्धा किलोपेक्षा कमी आहे, म्हणून आपण ती साखर पण तेवढीच घेतलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला जसा पाक पाहिजे तसं आपण घट्ट जास्त असा पातळ बनवायचा आहे। आता ह्या खव्यामध्ये हा जो खवा आहे तो फ्रीजमध्ये असेल तर आपण काढून ठेवायचा आहे। त्याच्यामध्ये आता आपण गरा आणि हा मैदा लागेल तसं टाकायचा आहे। गरा सगळं टाकलेलं आहे, थोडा टाकायचा गरा आणि मैदा टाकायचा। तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये सोडा टाकलेला आहे, जास्त सोडा टाकायचा नाही। आता ह्याची आपण थोडीशी बघितलेली आहे गोळी होती का होती आणि थोडासा मैदा बसतोय, मग आपण सगळाच मैदा टाकलेला आहे आणि मैदा टाकल्यामुळं थोडासा सोडा पण जास्त टाकला। आणखी सोडा जास्त टाकायचा नाही, फुटतील आपल्या गोळ्या नाही तर। आता हे सगळं आपण जे जायफळ आहे ते खिसून टाकायचं आहे आणि विलायची पण कुटून टाकायची। हे सगळं मिक्स करायचं आणि आता मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे। सगळं एकदम बसत नसेल, थोडं थोडं फिरवून घ्यायचं। मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यामुळे याच्यातल्या सगळ्या गुठळ्या लम्स सगळे निघून जातील आणि छान मऊ पीठ होईल आणि आपले गुलाबजामुन एकदम सॉफ्ट मऊ आणि पाक आतमध्ये गेलेले असे बनतील। त्याच्यामुळे हे मिक्सरच्या भांड्यातून घ्यायचं आहे। एकदम नवीन लेटेस्ट आहे हे। या पद्धतीने तुमचे गुलाबजामुन बिघडण्याची शक्यता अतिशय कमी होते। ह्याचा सगळा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा। तर मिक्सरमधनं आपण फिरवून घेतल्यामुळं आपले त्याला चांगले मळायचे कष्ट वाचतील। हा गोळा एकदम टणक होऊ द्यायचा नाही, आपल्याला मऊ झाला पाहिजे आणि लोण्यासारखा हलका झाला पाहिजे। आता हे जो पाक आहे तो चिकट झालेला आहे, थोडा शिजू द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये लिंबूचा रस टाकायचा। त्याच्यामुळे पाकाला शायनिंग येईल, चमकता पाक बनेल आपला चांगला आणि गुलाबजामुन पण छान शायनिंग दिसेल। त्यामुळे आता हा जर आपण मिक्सरमधनं काढलेला आहे पिठाचा चांगला हलका होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचं पीठ ते पण। आणि आपलं घट्ट होत असेल तर थोडंसं दूध ओतायचं आणि चांगलं मळून घेतल्यानंतर ह्या अशा आता जे बदाम होते ते बदाम आपण त्याच्या आतमध्ये घालून अशा गोळ्या बनवलेल्या आहेत। बदाम एकदा तुकड्याच्या स्वरूपात घेऊन त्याच्यामध्ये आतमध्ये घालून अशी त्याची गोळी बनवायची छान। हा आमचा चिकू पण गोळ्या बनवतो आहे। गोळ्या बनवण्यासाठी खूप माणसं लागतात आणि गुलाबजामुन बनवण्याचं कष्ट गोळ्यामध्येच आहे सगळं। आता हा पाक आपण एका मोठ्या परातमध्ये घेतलेला आहे। पातेल्यामध्ये काय होतं की ते जास्त व्यवस्थित असं बसत नाही। आता हे आपण थोडेसे टाकून बघितलं, आपलं तेल चांगलं तापलेलं होतं। मग एका झारीमध्ये आपण जामन घेऊन त्याच्यामध्ये सोडलेले आहेत। तेल जास्त मोठा गॅस होता, पहिला तापू द्यायचं चांगलं आणि मग तापलं का नाही पाहून मग लगेच गॅस कमी करायचा आणि मग गोळ्या टाकायच्या। मनाने गोळ्यावर आल्या की आपले गुलाबजामुनच्या गोळ्या छान झाल्या असं समजायचं। आता ह्या आपल्या गोळ्या म्हणजे गुलाबजामुन आपले बिघडले नाहीत। खूप जणांचे गुलाबजामुन बिघडतात, बिघडण्याची कारणं आहेत की हे लगेच पटपट तळून काढतात। त्यामुळे काळ्या काळ्या गोळ्या झाल्या की त्यांना वाटतं वरून काळ्या झाल्या म्हणजे आतमध्ये शिजलेलं असेल किंवा चांगलं झालं असेल। तसं नसतं, त्या गोळ्या मनाने वर आल्या की समजायचं आतमध्ये त्या हलक्या फुलक्या झालेल्या आहेत आणि पाक शोषण्यासारख्या चांगल्या झालेल्या आहेत। आता हे बघा ह्याची स्किन कशी दिसते, कशी आहे बघा। आता ह्याच्यामध्ये लगेच या पाक पेतात बघा। चमच्याने आपण एक गोळी दाबून बघू, हे पहा दाबली की वर येते म्हणजे ही पाक प्यायला लागली आहे। आता असं हे आपण 5-6 तास ठेवल्यानंतर आपल्या छान जामन तयार होतील, म्हणजे हा सगळा पाक आतमध्ये जाईल। हे पहा पहिल्यासारखी गोळी होते, दाबली की फुगून वर येते आहे का। आणि आता आपल्या एकदम छान झालं म्हणजे हे पहा पाक ह्याच्यामध्ये आतमध्ये गेलेला आहे। एकदम छान आपले जामन तयार झालेले आहेत। या पद्धतीने तुम्ही पण करून पहा आणि असे रसरशीत गुलाबजामुन यासारख्या अनेक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। हा पहा आपण फोडून पाहिला आहे, चांगले एकदम छान सॉफ्ट मऊ गुलाबजामुन झाले आहेत। धन्यवाद।